सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सध्या आखाती देशांमधील युद्ध थांबण्यासाठी पाकिस्तानमधील इस्लामाबाद येथे महत्त्वाची चर्चा सुरू आहे। या जगातील घडामोडींवरती भाष्य करताना शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बोचरी टीका केली आहे। पाहूयात। जगातली सगळ्यात मोठी घडामोड ज्याच्याकडे अख्ख्या जगाचं लक्ष आहे, जवळजवळ महायुद्ध संपवण्यासंदर्भात अमेरिका, इस्रायल, इराण हे 3 राष्ट्र आणि इतर काही प्रमुख राष्ट्राचे लोक इस्लामाबाद टॉक म्हणून जो काय करार होतोय तिकडे आले। पण आश्चर्य वाटलं की त्या संदर्भात जे स्वागताचे होर्डिंग्स आहेत किंवा प्रसिद्धीची जे मटेरियल त्याच्यावरती तिकडल्या प्रधानमंत्र्याचा फोटो नाही, तिकडल्या इतर राजकारण्यांचे फोटो नाही। एक आदर्श असं चित्र दिसलं पाकिस्तानमध्ये खास करून। जर अशा प्रकारचा इव्हेंट भारतामध्ये असता तर काय असतं, सगळ्यात आधी भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी होर्डिंग लावले असते। सगळ्यात आधी असं कमळ वगैरे टाकून, मग मोदी, मग तिकडला आमदार, तिकडला खासदार, आणि अख्खं रंगून टाकलं जणू काय टॉक आम्हीच करतो आहोत। ब्रिक्स असेल, काय ते G20 वगैरे ते असेल। मुंबईमध्ये मध्यंतरी ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर आले होते, आणखीन काही जागतिक नेते आले होते। मला आश्चर्य वाटलं त्यांच्या स्वागताचे बोर्ड, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, देश स्वागत करतो आहे। जणू काय ते ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर शिंदे गटामध्येच प्रवेश करणार होते BKCमध्ये जाऊन। आणि मोदी काही भान ठेवलं पाहिजे, ज्या पाकिस्तानला आपण अशिक्षित अडाणी म्हणतो त्या पाकिस्ताननी भान काय असतं जागतिक घडामोडीत ते दाखवलं। म्हणून मी माझ्यासारख्या अनेकांनी इस्लामाबाद टॉक हे तेवढ्यापुरतंच घेऊन त्याला राजकीय पक्षीय रंग न देता, त्याचं श्रेय न घेता, पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनी कशा प्रकारे ते सगळं चित्र उभं केलं ते भारतीय लोकांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, किंवा मग पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनी मोदींकडून शिकलं पाहिजे की अशा घडामोडीमध्ये स्वतःचीच होर्डिंगबाजी कशी करावी।